हेलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट आणि सेट या दृष्टिकोनातून UGCने एक नवीन अपडेट किंवा आपण म्हणतो नोटिफिकेशन ते अनाऊन्स केलं आहे. ते काय आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. त्याआधी जे विद्यार्थी या चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. काहीच आपण रिसर्च ॲप्टिट्यूड आणि टीचिंग ॲप्टिट्यूड हा कोर्स पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्टमध्ये पेपर फर्स्टसाठी कव्हर केला आहे. आणि त्याचबरोबर आत्ता आपलं चालू आहे हायर एज्युकेशन. ज्या विद्यार्थ्यांनी याला एनरोल केलं नसेल त्यांनी सर्वांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली तिथून तुम्ही ते पाहू शकता. काहीच हे पाहिल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली त्याचं ॲडव्हान्टेज एक्झाममध्ये होईल. प्रत्येक टॉपिकवर म्हणजे आपण फॉर एक्झाम्पल हायर एज्युकेशन यावर तुम्हाला 12 लेसन भेटतील. या 12 लेसनमध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन त्याचबरोबर जे काही टॉपिक आहे कन्सेप्ट आहे त्या पण आपण डिस्कशन करत आहोत. तर कृपया ते पहा जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये ॲडव्हान्टेज होईल. सर्व काही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. तर काहीच काय आहे नवीन अपडेट ते पाहूया. तर काहीच मी UGC नेट या पोर्टलवरून एक PDF डाउनलोडिंग केली आहे. तुम्ही डाउनलोडिंग करू शकता. UGC नेट या पोर्टलवर जा, तिथं नोटिफिकेशन याला क्लिक करा. नोटिफिकेशनला क्लिक केल्यानंतर तिथं सेकंड नोटिफिकेशनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला PDF भेटेल. नसेल तर आपले Vpd एज्युकेशन या नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्याला व्हिजिट करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून पण तुम्ही PDF पाहू शकता. तर यामध्ये त्यांनी काय म्हणलं आहे तर UGCने एक नेट सेट आणि PhD या विद्यार्थ्यांचं झालं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एक ऑपॉर्च्युनिटी दिली आहे. ती म्हणजे UGCने एक काय केलं आहे अकॅडमिक जॉब पोर्टल. म्हणजे जॉब पोर्टल जसं आपण पाहतो की पवित्र जॉब पोर्टल आहे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी. तिथं तुम्हाला जॉब वॅकन्सी अवेलेबल असतात. तसंच UGCने ऑल इंडियासाठी एक जॉब पोर्टल अवेलेबल केला आहे, त्याला म्हणतो आपण अकॅडमिक जॉब पोर्टल. तर ते जॉब पोर्टल तुम्हाला काय अवेलेबल करणार आहे तर जॉब वॅकन्सी अवेलेबल करणार आहे. म्हणजे जसं पवित्र पोर्टल काम करताना सेम तसंच तुम्हाला काय करायचं आहे अकॅडमिक जॉब पोर्टलवर म्हणजे www.UGC हे पाहिजे वेबसाईट आहे www.UGC.academic.in या पोर्टलवर जा तुम्ही. तिथं तुम्हाला पोर्टल दिसेल. तर तिथं गेल्यानंतर तिथं त्या पोर्टलवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं ऑनलाईन. त्यानंतर तुमचा CV असेल किंवा रिझ्यूम असेल तर तिथं अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर एखाद्या युनिव्हर्सिटीला जर प्रोफेसर म्हणून किंवा कॅन्डिडेट अवेलेबल करायचे असतील तर तिथून तुम्हाला ते अप्लाय करू शकतात किंवा तुम्हाला तिथून कॉन्टॅक्ट साधू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जर एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय करायचं असेल तर त्या पोर्टलवरून तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासाठी हे पोर्टल आहे, तिथं तुम्ही जा. आता हेच होतं नोटिफिकेशन. म्हणजेच याचं सर्व काही माहिती दिलेली आहे नोटिफिकेशन त्याच्याबद्दल पोर्टलबाबत तिथून पाहू शकता. किंवा आपली Vpd एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, तिथं मी अपलोड करणार PDF तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. सांगायचं फक्त इतकंच यामध्ये की नवीन पोर्टल अवेलेबल आहे जॉबसाठी. तुम्हाला जॉबसाठी आता जास्त काही तकलीफ होणार नाही, लगेच जॉब भेटू शकतील. त्यासाठी नवीन पोर्टल उभारला आहे. तर हे नोटिफिकेशन होतं. कसं वाटलं कमेंट नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.